नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचा सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आता काल दुपारी पावसानं काळोख केला नव्हता, पण आता ऊन सोडल्यान आणि पुन्हा असा पावसाचं वातावरण झाला आणि पाऊस आता मध्ये मध्ये म्हणजे चालूच झालो म्हणा हरकत नाही. तर आता आमचे रत्नांबे काढूचे आहेत, तर आता मी थोड्या रत्नांबे काढू घरात जातलो, कारण पावसाचा काही भरोसा नाही. म्हणून आता मी रत्नांबे काढू घरात चाललो आणि घरात इलो आणि आता रत्नांबे आम्ही आता झोडपूक लागलो. आणि नंतर कसं मळबट इली की कसे रत्नांबे म्हणजे सुकाचे नाही, तसेच ओले रवतील आणि मग का बुरशी येतली. म्हणून आता मी घरात जाऊन रत्नांब्याचे आमचं झाड आहे त्या जरा हलवतो आणि ते रत्नांबे पडतात ते आता गोळा करतलो. बघू गेलं तर रत्नांब्यापासून चांगलं उत्पन्न मिळू शकतं, म्हणजे आंब्यापेक्षा तरी. कारण कसं आमची कोकणातील लोक अशी जे आता रत्नांबे फोडूचे पुन्हा ते सुकत घालायचे, तो अवघड काढायचो, म्हणजे खूप मोठी प्रोसिजर आहे. आणि लोक कशी आता आळशी झालीत, पहिल्यासारखी आता लोक रवली नाहीत. आणि कसं रत्नांब्याची काय काय लोकांचे झाडात पण कसे रत्नांबे असेच पिकान जातात, पण कोण कशी लोक करूक बघत नाही. कारण पहिली लोकांची मेहनती होती तशी आता मेहनती लोक गावात नाही रवली आहेत आणि जो तो असा बसान खाऊक बघता. आता कसं आमचं झाड आहे, पण कसं आपलं स्वतः झाड असला तर कशी मेहनत केल्याशिवाय कधी काय कुठचं फळ मिळत नाही. त्यामुळे आता कसं आमका वैताग येतं, पण करणार काय, कारण आपली वस्तू फुकट जातली. म्हणून आम्ही नाविलान कसं मग ते रत्नांबे गोळा करतो आणि फोडून ती सोला करतो. आणि अलिबागची लोक असतात ती जेवणात चिंच वापरतात आणि आमचे कोकण पट्ट्यातली लोक ती म्हणजे कोकमा वापरतात. आणि आमका की चिंच आवडत नाही, कारण आमका ती रत्नांब्याची सवय पडली कोकणातल्या लोकांका. म्हणजे कोकणातल्या लोकांका म्हणजे आपले रत्नागिरी म्हणा, समजा सिंधुदुर्ग म्हणा, या पट्ट्यातल्या लोकांका कोकमाशिवाय चालत नाही. आणि कोकमाचा सध्याचा भाव बघू गेलो, अर्धा किलो कोकमा असतात ती 150 रुपये किलो आहेत. आणि जर अवघड घेऊ गेलोस तर तुमका 100 आणि चांगलं अवघड 150 रुपयापर्यंत मिळतं. आणि जे कोकमाची बिया असतात रत्नांब्याचे त्याच्यापासून मुठिया करतात. म्हणजे बघा प्रत्येक भाग म्हणजे रत्नांब्याचो फायद्याचो आणि त्याच्यानं उत्पन्न पण आपल्या म्हणजे घेऊक मिळतं. पण कसं माणसानं फक्त आळस करूक नको. आळस नाही केलं तर आंब्यापेक्षा पण खूप म्हणजे खूप असं उत्पन्न या रत्नांब्यात हा. जरा आता सड्यावर फिरा केलो हो आमचो गवळदेव आणि
गोवळदेवाच्या पाया पडू किलो. गोवळदेव म्हणजे आपण जनावरांका सडावर घेऊन येतो आणि ती जनावरं सडावर चरत असतात आणि हो गोवळदेव या जनावरांचं रक्षण करता. तर मालवणात जाणारी एस टी होती ती 5 मिनिटांनी चुकली. मग आम्ही काय विचार केलो की आता चालतच जाऊया मालवणात आणि जरा कसे पाय पण मोकळे होतात म्हणून आम्ही आता मालवणला चालत चाललो. आणि कसा बरं थोडा आता पाऊस पडायला गेलो आणि थोडा ऊन सोडला तर आम्ही चालत मालवणात चाललो. आपण समोर बघतास की तो एक माणूस बघा होडीच्या खाली पाण्यात उभा. तर तो किती उभा तर आता आमच्या खाडी सुकतील आणि पाणी किती शांत बघा. आणि शांतपणे असल्यामुळे काय होतं पाण्याच्या आतमधला सगळं क्लिअर दिसतं. म्हणजे तो माणूस काय बघता तर या पाण्याच्या खाली मोठमोठे खडक असतात आणि त्या खडकावर मोठी कालवा असतात. कालवा म्हणजे किती एक कालवा जो असता कालवा ती पाव किलो किंवा अर्धा किलोचा एवढा मोठा कालवा असता. आणि पाणी शांत असला की त्या पाण्याचा खालचा आपल्या जो कालवा असता ते क्लिअर दिसतं आणि तो माणूस आता खाली वाकून ती कालवा दिसतात ती बघता. आणि मग कालवा दिसली की खाली डुबकी मारतो आणि डुबकी मारून ते कालवाचा दगड काढता आणि नंतर मग ते घरात जाऊन ती फोडून आतली कालवा काढतात. आणि ही जी कालवा असतात ती फ्राय करून एकदम अप्रतिम अशी लागतात. आणि ज्यांनी कोकणात कालवा खाल्लेली त्यांना चांगलाच माहीत असतं. आणि आता तो माणूस बघा एकदम पाय सावकाश टाकता आणि हळूहळू बघा पाण्यात वाकून बघता. कारण कसं जोरात चालला तर काय होता पाणी खालचा खदूळ होता आणि खदूळ पाणी झालं तर कसं क्लिअर दिसताला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या कालव्याच्या जो दगड असतात त्या कालवाक एवढी धार असतात की म्हणजे ब्लेडपेक्षा पण पॉवरफुल धार असतात. जर तुमचं पाय पडलो तर पायातून रक्त येऊ शकतं एवढी ती डेंजर अशी कालवा असतात. म्हणजे कालवा खाऊ वाटतं चांगली पण त्यासाठी आपण कसं जपून सगळी ती कालवा काढूची लागतं. आणि त्याला जर पाय जर कापलो तर भरपूर रक्त येतं पायातून. त्यामुळे सगळे सांभाळून त्या पाण्यात उतरूचं लागतं आणि ती कालवा काढूची लागतं. आता तो माणूस होडी हळूहळू पुढे ढकलत नेता आणि समोर बघा तो खडक दिसता काळू आणि त्या कधी कालवा बघा ती छोटी कालवत तशीच कालवा पाण्यात मोठी असतात आणि त्या कालवा किती धारा ती बघा. म्हणजे खडबडीत ते खडकत बघा तसेच खडक पाण्यात असताना किती मोठे असतात आणि त्याच्यावर जर पाय तुमचा पडलो तर म्हणजे किती दुखापत होऊ शकता. आणि तो माणूस बघा आता सावकाश त्या जमा केल्या आणि पुन्हा त्या होडीत नेऊन ठेवल्यान. आता पुन्हा हळूहळू वाकून असं बघता आणि होडी जी आहे ती हळूहळू पुढे ढकलता. कारण एकदम सांभाळून ते काम करूचं लागतं. म्हणजे आपल्या कालवा पण खाऊची आहेत आणि आपल्या पायाची पण काळजी घ्यायची आहे. म्हणजे किती एक म्हणजे कठीण काम आता बघा.
तुम्ही आता समोर बघतास की आपल्या नदीमध्ये बघा त्यामध्ये वाळू दिसतात आणि 2 माणसं फिरताना तुमका दिसतात आणि कसा पलीकडे पण पाणी आहे, मध्ये वाळू आणि ह्या साईडला पाणी आणि मध्ये ती 2 माणसं फिरतात. तर ती माणसं फिरून काय करतात तर मुळे शोधतात. मुळे म्हणजे आपण मुंबईत शिंपल्या म्हणतो ती शोधतात आणि सुकती कसे ह्या वाळूमध्ये भरपूर शिंपल्या मिळतं आणि कसं पाणी नंतर 1-1.5 तासांनी लगेच भरता पण. त्यामुळे आपण एक काळजी घ्यायची की अशा सुकतीक जर आपण शिंपल्या शोधतो ते आजूबाजू बघायचा, कारण कसं पटकन पाणी भरला तर लक्षात येणार नाही आणि त्यामुळे कसा माणूस बुडू शकता. आता ह्या माणसाने काय केलं, होडी घेऊन ते त्या वाळूत गेलेत मध्यभागी आणि आता ते मुळे शोधले आणि म्हणजे मुळे शोधून झाले की मग होडी बसून ते किनारी येतले. आपण पाणी म्हणतो पण प्रत्येकाने पाणी म्हटलं की काळजी घ्यायची असतात, सावधगिरी बाळगायची आणि कसं आपण नादामध्ये काय लोकांनी आपले जीव पण गमावलेत. त्यामुळे पाण्याशी जे आपण संपर्क येतात त्या सावधगिरी प्रत्येकाने बाळगू होईल. आमच्या गावात कसा जे मासे म्हणा, कुर्ले म्हणा, मुळे म्हणा काहींना काहीतरी गावात असतात. त्यामुळे कसा निस्त्याचा प्रश्न सुटता, म्हणजे डाळ भात खायची वेळ येणार नाही. या म्हावरा असला की जेवण पटकन जाता आणि कसं एक म्हणजे वेगळीच चव लागतं, कारण सगळा ताजा ताजा असतं. आम्ही आंबे काढूक आता माणूस बोलवला तर तो इलो तर आम्ही आता घराकडे जातो. बघा आता आंबे काढताना कशा झाडं चढायचं असतात तर या व्हिडिओत बघून तुम्ही शिकून घ्या. हे बा त्याने आता रशी टाकल्या आणि रशी अशी गाठ मारली आणि असं पायाच्या आधाराने त्या रशी पकडून वर चढले ते आणि त्या फांदीवर रवले. आता काय करतले वरची फांदी आपला चढून जाऊचा आणि कशी झाडाचा घेर मोठो. आता त्यांनी काय केले बघा, आता वरच्या फांदी आता ती एका ही आता रशी टाकतेले घर साईडला ठेवल्याने आणि ती रशी बघा आता वरच्या फांदीवर फेकतेले कसे आणि म्हणजे कसं असं पकडून चढूच गावाचं नाही म्हणून बघा आता वर त्याने रशी टाकल्याने आणि आता त्या बाजूक त्या झाडाच्या रशी अशी गुंडाळून घेतली आणि त्याला आता गाठ बांधतील. आता बघा कसं सपोर्ट देऊन असे वर चढतील ते. आता बघा प्रत्येकजण कोण शिका येणार नाही, प्रॅक्टिस केली तर शिका होतात. आता तुम्ही हे व्हिडिओ फक्त बघायचं आणि बघू नका तर कसा झाडावर चढायचा तर बघा. आता त्यांनी ते गाठ घट्ट बांधलेली आणि त्या गाठ आता रस्सीच्या सपोर्टने आता वरच्या फांदीवर पण चढतील बघा कसे ते. या खूप म्हणजे असा जोखीमचा काम आहे, कारण ह्या काम फक्त काळजीपूर्वक करू होया. थोडीशी चूक झाली तर भारी पडू शकता. बघा आता त्या रशी पकडल्याने आणि त्या रशीच्या आधारे त्या आता वरच्या फांदीवर गेले बघा. असं हळूहळू चढायचं असतं, फांदी घट्ट पकडायचं. आता त्या वरच्या फांदीवर पोचले आणि आता काय करते ती रशी ती आता सोडतील बघा. आता व्यवस्थित सपोर्टला उभे रावले आणि आता काय तो गळा तो साईडला ठेवलेला आणि आता ती रशी जी बांधलेली आहे ती आता त्याची गाठ सोडून घेतील आणि आता गाठ सोडवली की मग आता ती रशी काढून घेणार आणि ती रशी मग वरच्या फांदीवर जाऊन बांधलेली. म्हणजे कसे जे आता आंबे काढून झाले की त्या बादलीत टाकतील आणि मग बादली हळूहळू खाली सोडतील. आता ती रशी त्यांनी गुंडाळून घेतल्याने आणि आता बघा आता वरच्या फांदीवर जातात, असं हळूहळू चढायचं लागतं. आता वरच्या फांदीवर ते व्यवस्थित बसले आहेत आणि आता काय करतेले ते रशी बांधतेले. म्हणजे कसे ते आंबे काढले की हळू बादलीतून ते खाली उतरवतेले. खूप म्हणजे असं काळजीपूर्वक ते झाडावर चढूचं लागतं आणि फांदी खायची कोरम माती पण बघूची लागतं, कारण कोरम फांदी पटकन तुटू शकता. त्यामुळे जेव्हा आपण झाडावर बसतो तेव्हा आधी फांदी चेक करायची की मजबूत हा की अशी कोरम झालेली आहे ती. आता त्यांनी रशी टाकल्याने आणि मग ती खाली बादली सोडतेले. आता ते बादली खालच्या सांगते की बादली बांधा आणि खालच्यानी बादली बांधली
की हळू रशी ओढून असे वर घेतली. आता त्या रशीचा टोक त्या झाडाच्या फांदी घट्ट बांधलेली आणि बघतात वर खय खय आंबे दिसतात. ते खय आंबे जास्त आहेत ते एक नजर मारतात. आणि आता रशी बांधण झाली आणि ते खालच्याने ती बादली पण बांधलेली. आता ते हळूहळू रशी वर घेतले आणि जी बादली आहे ती हळू अशी बादली वर इली आणि ती बादली त्या थंय फांदी गाठ बांधून ठेवतले ते, म्हणजे कसे आंबे काढले की त्या बादलीत टाकूक गावतं. आता ती बादली वर इली आणि आता रशी कशी बघा घट्ट बांधून घेतल्याने. या प्रत्येक गोष्टी आपण शिकाक होई. गावात इलो तर नुसतं इकडे तिकडे भटकायचं नाही. या प्रत्येक लहान लहान गोष्टी आपण शिकू होई, म्हणजे कसे कोणाच्या हात पाय पडूचे लागत नाही. आता त्यांनी गाठ बघा कशी घट्ट बांधली. आता घळ घेतल्याने आता आंबे काढूक सुरुवात. आता बघा आंबे पण सावकाश काढूचे लागतं, कारण आंबो खाली पडलो तर तो मग खराब होता. आता ते कसे बघा 2-2, 4-4 आंबे इले घळात की ते काढतेले आणि बादलीत टाकतेले बघा. आणि आंबे काढताना खाली उभे राहायचं नाही, कारण आंबे काढताना आंब्याचं ढीग डोळ्यात पडू शकता, त्यामुळे थोडा लांब उभा राहायचा. आता बघा हळूहळू आंबे काढूक सुरुवात केल्याने. आणि कसं आंबे काढताना आपले हात पण दुखतात, पण कसं बावळे असे वर करून आंबे काढूचे लागतात ना, तेव्हा काय वाटणार नाही, पण नंतर तर कसं बावळे दुखायला लागतात. आता बघा एका व्यक्तीने 5-5, 6-6 आंबे काढल्याने आणि हळूहळू ते बादलीत टाकूचे लागतात. आणि मग बादली भरली की हळू ती रशी सोडायची आणि हळूहळू बादली खाली सोडत जायची. आणि मग खाली माणूस उभे असतात ते त्या बादलीतले आंबे काढतात आणि पुन्हा बादली ती वर सोडतात. काय ते तो बंटी हे बघा आंबो कसं जून झालो बघा.
आणि असे जून आंबे खाऊक बरे वाटतात. आणि मागच्या व्हिडिओत तुमका मी सांगितले की कलमाचे आंबे खाणं असे मानकूत पायरी असले आंबे खायचे, कारण हे आंबे असतात पण रसा आणि चवदार असतात आणि ह्या आंब्यात लाशा नसतात जसं हापूस आंब्यात असतात तसं. आणि हे बाजारात पण खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात आंबे मिळतात मानकुरचे पायरीचे. पण लोकांच्या डोक्यात एक भूत बसला की हापूस हापूस देवगड हापूस, आणि देवगड हापूसच्या नादात स्वतःचं नुकसान करून घेतं. त्यामुळे असले आंबे खावा. हो मानकुर बघा आणि अस्सल तयार झालेला आंबा आणि मानकुर पण चांगलो पायरी पण चांगलो. कोकणात हे आंबे तुम्ही अवश्य भेटले तर अवश्य खावा. आता आम्ही हे आंबे आता खाऊक सुरुवात करू, पण तुमका पण भेटले तर बाजारात नक्की असले आंबे विकत घ्या. हे आंब्याक मानकुर म्हणतं आणि हो आंबो एकदम रसाळ आंबो असता. आंबे काढून झाले की खाली पेपर अंतरायचो आणि त्याच्यावर असे आंबे व्यवस्थित असे लावून ठेवायचे. आणि काय काय लोक काय करतात, आंबे काढताना गवतात भरून ठेवतात. गवतात काय होता, एक तर गवत उष्ण असतं आणि गवत उष्ण असल्यामुळे काय ते आंबे सगळे एकदम पिकाक सुरुवात होतं. आणि आंबे म्हणजे गरमीचे दिवस असतात त्यामुळे आंबे उभं असतात, त्यामुळे गवतात कधी आंबे ठेवू नका, असे ओपन ठेवा. तुमका एक गोष्ट सांगूशी वाटतं की आंबो घेतलास तर रायवळ आंबो घ्यावा, केशर घ्यावा किंवा मानखुर्द असतात तो आंबो घ्या, पायरी घ्या. हे खूप आंबे असतात ते खूप चांगले असतात चवी. हापूस आंब्याच्या चुकांसुद्धा भानगडीत पडू नका, कारण हापूस आंबे घेतलास तर आपण आपली फसवणूक करून घेतो. हापूस आंबे घ्यायचे नाही. ते याचा तुमका मी आता काही उदाहरण दाखवते. हे बघा, आम्ही 500 रुपये डझनवाले हापूस आंबे घेतलं विकत देवगड म्हणून. बघा आंबो कापलो तर बाहेरून चांगलं दिसतं आणि आतमध्ये बघा त्या आंब्याच्या कसं लाशा दिसतात. बघा दिसला बाहेरून कसं आंबा आणि आतमध्ये बघा असा पांढरा पांढरा लाशा. सांगा एवढे पैसे देऊन काय फायदे बघा. आणि बघा म्हणजे आपण किती नुकसान आपला करून घेतो. तो आता दुसरा आंबा बघा बाहेरून चांगलं दिसतं, आता कापल्यावर बघा बाहेरून कसं व्यवस्थित दिसतं. आता कापतो, आता कापल्या तुमच्या लक्षात येत बघा आंबो कापलो. हे बघा ह्या आंब्यात पण लाशा बघा. हां बाहेरून साल एकदम चांगली दिसता पण आतमध्ये बघा आंबे कसे दिसला, पूर्ण लाशा आंब्यात. सांगा हां एवढे आपण पैसे खर्च करायचे, आंबे घ्यायचे आणि शेवटी पदरात काय ते असे खराब आंबे. तर म्हणून सांगितलं. आता हो तिसरा आंबो बघा, आता हो आंबो कापतो. आता आंबो कापतो, बाहेरून बघा आंबो चांगलं दिसता. आता आंबो कापलं, आतमध्ये बघा असं एकदम ढगायला नको आंबो आणि त्या आंब्यात बघा असं एकदम पचपचीत आंबो दिसतं आणि कसं ढगायला नको बघा. आता तो आंबो पूर्ण कापलो, त्या साईडनं खरं नासलो एकदम पूर्ण, ह्या पूर्ण नाशा. आता त्या आंब्याची आता ती साला ते आता आपण बाजू करून बघूया. बघा तुमच्या मग लक्षात येईल. बघा बाहेरून आंबो चांगलं दिसता आणि आतून बघा असं पूर्ण असं पांढरो कापूस. सांगा हे आंबे आता आपण कसे खायचे. हां एवढे आपण आता पैसे देतो आणि आपण घेतो की चला आपल्या घरातली माणसं आंबे खातील म्हणून, पण अशी फसवणूक झाली तर असे आंबे न घेतलेले बरे. हे बघा आंब्याचं घर बाजूक केलो तर बघा आतमध्ये काय किडी. समजा आता हेच जर आंबे असे खिडके आंबे लहान मुलांनी खाल्ले तर कितक्याक पडतात. हां म्हणजे आपण बघा एवढे पैसे देतो आणि असले खिडके आंबे आपण पदरात घालतो. आणि बघा म्हणून सांगतो हे देवगड हापूस बी असं आता याच्या पुढे चुकूनसुद्धा तुम्ही देवगड हापूस खायच्या भानगडीत पडू नका, कारण असे आपण पैसे देऊन अशी आपण फसवणूक करतो आणि अशी बरेच लोकांची फसवणूक होता. हां हे दिसतात देवगड हापूस आणि नंतर काय कापलं तर काय आतमध्ये पांढरो कापूस.
आणि तुमच्या बागेत जर आंब्याची तुमका झाडां लावची असतील तर हापूस सोडून बाकी सगळ्या जातीची आंब्याची झाडं लावा, पण हापूसच्या चुकून सुद्धा भानगडीत पडू नका. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्या नक्कीच दाबा, आपल्या नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.